नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आपण बरेचसे लोक व्हॉट्सअप वापरतो, परंतु व्हॉट्सअप मधले जे शॉर्ट्स असतात यांना ॲब्रिव्हिएशन्स आपण म्हणतो, त्याविषयी बऱ्याचशा लोकांना माहीत नसते. त्याचबाबत अधिक माहिती, काही ॲब्रिव्हिएशन आणि त्यांचे लॉंग फॉर्म मराठीमध्ये काय म्हणतो आपण, ते सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपणास विनंती राहील, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सोबतच हे जे ॲब्रिव्हिएशन्स आहे व्हॉट्सअप चॅटचे, हे खूप उपयोगी आहे. आपल्यासोबत आपल्या मित्रांना सुद्धा माहीत व्हायला पाहिजे, म्हणून त्यांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. चला तर सुरू करूया व्हिडिओला. व्हॉट्सअप चॅट अब्रिव्हिएशन्स. पहिला आहे BRB. BRBचा लॉंग फॉर्म असतो बी राईट बॅक, म्हणजेच लवकरच परतेन. म्हणजे आपल्याला कुणाला म्हणायचं असेल मी लवकरच परतेन, तर आपण शॉर्टकटमध्ये ॲब्रिव्हिएशन काय लिहू शकतो, BRB. BTW बाय द वे, आणि काय रे, बाय द वे म्हणायचं आहे तर BTW. OMG ओ माय गॉड, अरे देवा. POV पॉइंट ऑफ व्ह्यू, दृष्टिकोन. TBH टू बी ऑनेस्ट, प्रामाणिकपणे. FYI फॉर युअर इन्फॉर्मेशन, तुमच्या माहितीसाठी. या प्रकारे आपण हे अब्रिव्हिएशन्स शॉर्ट वापरू शकतो. TTYL टॉक टू यू लेटर, कोणाला म्हणायचं असेल मी तुझ्याशी नंतर बोलेल, तर TTYL टॉक टू यू लेटर याप्रमाणे. LOL लाफ आउट लाऊड, लाफ आउट लाऊड, खळखळून हसणे. DND डू नॉट डिस्टर्ब, व्यत्यय आणू नका, व्यत्यय आणू नका, या प्रकारे DND. ASAP as soon as possible, शक्य तितक्या लवकर. म्हणजे आपल्याला म्हणायचं असेल मी शक्य तितक्या लवकर येतो बा, आता as soon as possible असं म्हणलं लिहिण्यापेक्षा ASAP असं लिहिलं तरी चालेल. ॲब्रिव्हिएशन आहे. DP डिस्प्ले पिक्चर, DP म्हणतो आपण. आता DP बऱ्याच लोकांना माहित आहे, DPच लिहितो आपण, पण त्याचे लॉंग फॉर्म सुद्धा माहित पाहिजे आपल्याला. डिस्प्ले पिक्चर, प्रोफाईल वरील छायाचित्र. NTN नथिंग, काहीही नाही. THX थँक्स. TY थँक्यू. त्याचे दोन आहेत. जर आपल्याला थँक्यू म्हणायचं असेल तर TY लिहा, थँक्स म्हणायचं असेल तर TXS लिहा. THX धन्यवाद. त्यानंतर BCOZ बिकॉज, कारण. तर या प्रकारे आपण काही ॲब्रिव्हिएशन्स पाहिले जे तुम्ही व्हॉट्सअप चॅटमध्ये वापरू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन काही अशाच अपडेट सोबत, माहिती सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.